कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोलीत रूपनगर वसाहत परिसरामध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्याने पती पत्नी गंभीररीत्या जखमी झालेत। दापोली रूपनगर परिसरामध्ये एका कॉम्प्लेक्समध्ये गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट होऊन पती पत्नी भाजल्याची घटना समोर आली आहे। दापोलीत रूपनगर वसाहत परिसरामध्ये ही घटना घडली। सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्याने घराचं मोठं नुकसान झालेलं असून 2 जण गंभीररीत्या भाजल्याने ते जखमी झालेत। दापोलीमधील रूपनगर परिसरामध्ये दुपारी ही घटना घडलेली आहे। आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेलाय। या स्फोटामध्ये भाजलेले अविनाश शिर्के वय वर्ष सुमारे 38, अश्विनी शिर्के पत्नी वय वर्ष सुमारे 31 हे गंभीररीत्या जखमी झालेत। दुपारी अंदाजे 3:30च्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती आहे। सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये, मात्र पोलीस प्रशासन आणि महसूल कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत। या पती पत्नीला पुढील उपचाराकरता दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय। गॅस सिलेंडरच्या भयानक स्फोटामुळे एका बाजूची भिंत संपूर्ण कोसळलेली असून एका बाजूची खिडकी देखील संपूर्ण तुटून खाली जमिनीवरती पडलेली आहे। बाहेर असलेल्या गाडीचं देखील मोठं नुकसान झालंय। सुदैवाने घरातील त्यांची दोन्ही मुलं लहान असून ती शाळेत गेल्यामुळे मोठं अनर्थ टळलेलं आहे। सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। आता बघा मला सांगा सगळं हो पण आता हे दरवाजाला कडे नको लावायला। दरवाजा उघडा ठेवून कसं दरवाजाच्या कडा गेला 2 अर्धे गेले